हाय फ्रेंड्स, आज मी तुमच्यासोबत शेअर करते आहे एकदम टेस्टी अशी वरीची रेसिपी। एकदम कमी साहित्यात आणि लगेच होणारी पण तरीही टेस्टी। इथे मी 1 वाटी वऱ्याच्या तांदूळाचा उपमा दाखवते आहे। त्यासाठी पहिले आपण ते स्वच्छ निवडून घेऊन आता त्यांना व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे। ज्याप्रमाणे आपण डाळ आणि तांदूळ नेहमीच स्वच्छ धुतो त्याप्रमाणे आपल्याला वरी पण धुवून घ्यायची आहे। रव्याचा उपमा आपण नेहमीच खातो। आपण आता वरीच्या तांदळाचा उपमा बघणार आहोत। सुरुवातीला मी इथे कढईमध्ये 3 ते 4 चमचे शेंगदाण्याचं तेल टाकून घेते आहे। ते छान गरम झालं की त्यात 1 चमचा जिरे टाकून घ्यायचे। जिरं चांगलं तडतडलं की त्याच्यात 2 ते 3 मिरच्या कापून घेतलेल्या टाकून घ्यायच्या। मिरच्या मी नेहमी थोड्या मोठ्याच कापते, म्हणजे ज्यांना त्या काढून ठेवायच्या असतील ते काढून सुद्धा ठेवू शकतात। आणि त्या जास्त बारीक कापल्यामुळे त्यांच्या ज्या बिया पदार्थांमध्ये पडतात त्या सुद्धा पडत नाहीत। मिरची नेहमी व्यवस्थित तेलामध्ये होऊ द्यायची, म्हणजे तिचा तिखटपणा सुद्धा कमी होतो। त्यानंतर आपण इथे 1 वाटी शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं। ते व्यवस्थित परतलं की आपल्याला त्यात लाल तिखट पावडर सुद्धा टाकून घ्यायची आहे। लाल तिखट पावडर टाकल्याने या पदार्थाला एक छान रंग सुद्धा येतो। आता 1 चमचा मीठ टाकून घेते आहे। हे व्यवस्थित परतलं की आता आपण 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून याला आता छान उकळी येऊ द्यायची आहे। माझी आई नेहमी उपवासाला असे सोपे पदार्थ करायची आणि माझा उपवास नसला तरी मी ते अगदी आवडीने खायची। आता आपण याला एक व्यवस्थित उकळी येऊ देऊया। उकळी आली की आपण जे वरीचे तांदूळ धुवून ठेवलेले आहेत ते त्याच्यात टाकून घ्यायचे आणि एकदा चांगलं मिक्स केलं की आपण याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं। आपण आता बघूया 4 ते 5 मिनिटं झालेले आहेत। वाव, मस्त वाफ आली आहे बघा, आणि हे व्यवस्थित शिजलं सुद्धा आहे। आता आपण एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊन याचा गॅस बंद करून घेतोय आणि परत झाकण ठेवून द्यायचं। अशा पद्धतीने केलेला वरीच्या तांदूळाचा उपमा म्हणा किंवा खिचडी म्हणा खूप छान होते। झटपट होणारी ही वरीची रेसिपी तुम्ही लवकर करून बघा। अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। बाजूचं बेल आयकॉन बटन दाबून ऑलवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल। हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, कमेंट करा। धन्यवाद।